बांगड्याच्या स्वादमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बांगड्याचं मालवणी पद्धतीत कालवण करणार आहोत। यासाठी आपण बांगड्यांना थोडेसे स्लिट्स भेगा करून घेतलेले आहेत, ज्यामुळे ते चांगलं मुरणार आहे त्यामध्ये। तर ह्याचे आपण साहित्य बघून घेऊया। 6 मोठे बांगडे घेतलेत, मॅरिनेट करून ठेवलंय 20 मिनिटं, मीठ लावून ठेवलेलं आहे। वाटण्यासाठी खोबरं आहे, पाऊन खोबरं किसलेलं आहे। हे 4 मीडियम आकाराचे टोमॅटोज आहेत। हे धने आहेत 2 मोठे चमचे। हे आलं आणि लसूण घेतलेलं आहे। आपण लसूण जवळजवळ 9 ते 10 पाकळ्या घेतल्यात आणि आलं अर्धा इंच घेतलेलं आहे। हे 8 ते 9 काश्मीरी मिरच्या आहेत आणि हे 3 ते 4 तिखट मिरच्या आहेत। ह्याच्यानी कलर छान येतो आणि थोड्या तिखटपणासाठी हे मिरच्या, जर तुम्हाला तिखट अजून जास्त हवं असेल हे तुम्ही ॲड जास्त करू शकता तिखट मिरच्या। फोडणीसाठी आपण 4 ते 5 लसणीचे पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत। हे त्रिफळ आहेत 5 ते 6। हळद घेतलं आहे आपण थोडीशी। कोथिंबीर आहे। आपण कोकम घेतलेले आहेत, जवळजवळ 7 ते 8 कोकमा लागणार आहेत। हा मीडियम आकाराचा एक कांदा कापून घेतलेला आहे आणि मीठ आणि तेल। सर्वात पहिला आपण मिरची, धने, त्रिफळ हे तिन्ही मिक्सरला लावून घ्यायचे। हे पहिले लावून घ्यायचे कारण ह्याला वेळ लागतो ग्राइंड व्हायला, ते गोष्टी आपले लगेच ग्राइंड होतात। धने, मिरची आणि त्रिफळ आपले लावून झालेले आहेत जाडसर मिक्सरला। यात कांदा ॲड करते मी, आलं लसूण, टोमॅटो, खोबरं। ह्याच्यात आता हवं तेवढं पाणी टाकून मी स्मूथ पेस्ट करून घेणार आहे याची मिक्सरला लावून। आपलं वाटण रेडी आहे। जर तुम्ही बघितलं तर एकदम स्मूथ पेस्ट झालेली आहे याची। तर आपण फोडणी देऊया आपल्या कालवणाला। टोप चांगला तापलेला आहे, यात आपण 2 चमचे तेल टाकूया। लसूण ही ठेचलेली आहे आपण। मीडियम ठेवूया आपण आपला गॅस। लसूण छान ब्राऊन झालेली आहे, यात मी कोथिंबीर टाकते। आपण सगळी कोथिंबीर यामध्ये टाकलेली आहे, कारण जेव्हा आपण फोडणीला कोथिंबीर देतो ना त्याचा ग्रीन कलर खूप सुंदर दिसतो आणि त्याचा जो सुगंध असतो आणि त्याचा फ्लेवर पूर्णपणे येतो आपल्या मच्छीच्या कालवणाला। हळद टाकूया। आपण वाटण जे केलेलं आहे पेस्ट ते याच्यामध्ये टाकून घेऊया। वाटण ह्याच्यामध्ये टाकताना आपण कधी पण गॅस स्लो ठेवायचा आहे, कारण ते फटकन वरती उडतं आणि सवय नसेल तर जरा भीतीही वाटते। त्याच्यामध्ये आपण पाणी, मिक्सरमध्ये जो वाटण राहिलेलं त्याच्यात मी जरा पाणी ॲड केलेलं आहे। याच्यामध्ये पण मी पाणी ॲड केलं आहे। हे आता मीडियम गॅस ठेवणार आहोत आपण। छान ढवळून घ्यायचं। जे कोकम घेतले होते आपण ते टाकूया। वाटण जेव्हा आपण मिक्सरला लावत होतो तेव्हा आपण 1 ग्लास पाणी टाकलं होतं आणि आता याच्यामध्ये जवळजवळ आपण 2 ते 2.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे। 3 मिनिटं झालेली आहेत। मीठ टाकणार आपण चवीनुसार। मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण आपण मच्छीला मॅरिनेट करताना त्याला मीठच लावलेलं। सगळ्यात लास्ट आपण मासे टाकणार आहोत, कारण माशानंतर आपण मीठ टाकायला गेलो तर ते मिक्स करता येत नाही सरळ, म्हणून मीठ टाकल्यावरती 2 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर आपण आपले मासे सोडायचे त्यामध्ये। बांगडे यामध्ये सोडताना आपण गॅस कमी करणार आहोत। हे बघा, हळूहळू सोडायचे त्यामध्ये। हे बांगडे सुंदर क्लीन करून घेतलेले आहेत आणि त्याच्या पोटामध्ये जे घाण असते तेही काढून घेतलेलं आहे। वाटप कधी पण लावताना स्मूथच झाली पाहिजे, एकदम बारीक व्हायला पाहिजे वाटप। जराही जाड राहिली ना तर त्याचं टेस्ट वगैरे चांगली नाही लागत, दाताखाली चांगली नाही लागत। गॅस स्लो आहे। 2 मिनिटं आपण झाकण ठेवूया यावरती। 2 मिनिटं झालेली आहेत। हे बघा, आता आपण गॅस मीडियम ठेवणार आहोत। थोडंसं वरच्यावर असं ना मिक्स करून घेऊया। वरच्यावर करायचं आहे। बांगडे जे आपल्या आतमध्ये आहेत त्याला विस्कटायचं नाही आहे। बांगड्याचं तिखट आपण आता 15 मिनिटं मीडियम गॅसवरती शिजवणार आहोत आणि ढवळत नाही बसायचं आहे, सोडून द्यायचं आहे असंच। 5 मिनिटं झालेली आहे। छान उकळी आलेली आहे। मालवणात उकळीला कडही म्हटलं जातं, तर कड खूप सुंदर आलेलं आहे। 5 मिनिटं झाल्यावरती जसं तुम्ही बघू शकता हे थोडंसं थिक झालेलं आहे साईडून, तर हे आपण असं चमच्यानी मध्ये करून घ्यायचं, कारण ते चिकटतं साईडला, तसं व्हायला नको म्हणून। आणि अलगद वरचे वर आपण असं ढवळायचं, आतमध्ये घालून नाही ढवळायचं एकदम। अजून आपण 8 ते 10 मिनिटं ठेवणार आहोत। आपले बांगड्याचं कालवण रेडी आहे।
खूप सुंदर झालं आहे. 15 मिनटं लागलेली आहे. तर हे आम्ही कोकणात कशा प्रकारे कशासोबत खाल्ले जातात ते मी तुम्हाला दाखवते. कुठेही जाऊ नका. आपलं मालवणी पद्धतीतला बांगड्याचं कालवण रेडी आहे. हे मी नाचणीच्या भाकरीबरोबर घेणार आहे. गावी हे नाचणीच्या भाकरीबरोबर घेतलं जातं किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर, जी गरम पाण्यात भागवून भाकरी भाजली जाते त्याच्याबरोबर खूप सुंदर लागतं. किंवा भरपूर भाताबरोबरही गावी हे खाल्लं जातं. कोकणात याला तिखटही म्हणतात. बांगड्याचं कालवण, तीख, बांगड्याची चटणी असं वेगवेगळ्या प्रकारे नाव आणि बोललं जातं. हे हे खूपच यम्मी झालेलं आहे आणि एकदम माउथ वॉटरिंग आहे. हे तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि रसस्वादला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही असेच सुंदर सुंदर छान छान रेसिपीज घेऊन येणार आहोत तुमच्यासाठी. थँक्यू.